हॅलो एव्हरीवन. सो आजचा क्वेश्चन आहे, इफ Phi1 वेक्टर इज इक्वल टू 3i कॅप प्लस 4j कॅप प्लस k कॅप अँड Phi2 वेक्टर इज इक्वल टू i कॅप मायनस j कॅप मायनस k कॅप, डिटरमाइन द मॅग्निट्यूड ऑफ Phi1 प्लस Phi2. ठीक आहे. आपल्याला क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, 2 वेक्टर दिलेले आहेत आणि फाइंड आउट करायचं आपल्याला मॅग्निट्यूड Phi1 प्लस Phi2चं मॅग्निट्यूड. म्हणजे काय करावं लागेल, आधी आपल्याला 2 वेक्टरची ॲडिशन करावं लागेल. ठीक आहे. Phi1 वेक्टर प्लस Phi2 वेक्टर इज इक्वल टू Phi1 किती आहे, 3i कॅप प्लस 4j कॅप प्लस k कॅप प्लस Phi2 दिलेला आहे i कॅप मायनस j कॅप मायनस k कॅप. ॲडिशन केली तर काय भेटेल आपल्याला, 3 हा 1 म्हणजे 3 प्लस 1 i कॅप प्लस 4 आणि मायनस 1 4 मायनस 1 j कॅप प्लस 1 मायनस 1 1 मायनस 1 k कॅप. ओके. सो आपल्याला काय भेटेल, 3 प्लस 1 4i कॅप प्लस 4 मायनस 1 3j कॅप आणि हे काय होईल, प्लस 1 मायनस 1 0 होईल. ओके. सो आपल्याला काय भेटेल, Phi1 वेक्टर प्लस Phi2 वेक्टर काय भेटेल, 4i कॅप प्लस 3j कॅप. ओके. सो नेक्स्ट आहे काय करायचं आहे, ह्या दोन्हीचं मॅग्निट्यूड फाइंड आउट करायचं. म्हणजे मॅग्निट्यूड ऑफ Phi1 प्लस Phi2 इक्वल टू, ठीक आहे, काय येईल, स्क्वेअर रूट ऑफ हा 4 आहे 4 स्क्वेअर प्लस स्क्वेअर रूट ऑफ 3 स्क्वेअर. ठीक आहे. सो स्क्वेअर रूट ऑफ 4चा स्क्वेअर किती असतो, 16 आणि प्लस 3चा स्क्वेअर किती आहे, 9. सो 16 plus 9 will be 25. So root 25 will be the 5. Okay. So final answer काय भेटलं, मॅग्निट्यूड ऑफ Phi1 बार प्लस मॅग्निट्यूड ऑफ Phi2 वेक्टर will be 5. Thank you.